मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा तुमच्या भावाच्या चॅनलवरती. ज्या चॅनलचं नाव आहे RS क्रिएशन. जो आज आपण टेटस शिकणार आहोत तो काइनमास्टर या ॲपवरून शिकणार आहोत. ह्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मला जर अजून इंस्टावर फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करा. इंस्टा ID स्क्रीनवर व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मटेरियल हे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दिलेले आहे. व्हिडिओमध्ये लागणारे सगळे मटेरियल व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळेल. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर चला आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा मधील प्लस चिन्हावर टच करायचं आहे. त्यानंतर 9x16 हा रेशो सिलेक्ट करून ओपन करायचा आहे. त्यानंतर मीडियामध्ये जाऊन एक ब्लॅक कलरचं हे बॅकग्राऊंड आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. ते बॅकग्राऊंड 15 सेकंद इथपर्यंत करून घ्यायचं आहे. त्यानंतर लेअरवर जाऊन मीडियामध्ये जाऊन व्हिडिओमध्ये लागणारे इमेज ॲड करून घ्यायचे आहेत आणि ते सेट करून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्या इमेज पूर्ण व्हिडिओपर्यंत पसरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर लेअरवर जाऊन मीडियामध्ये जाऊन तुम्ही जो व्हिडिओमध्ये टाकणारा तुमचा चॅनलचं नाव किंवा तुमच्या इंस्टाग्रामवरचं स्टोरीचं नाव जे तुम्ही त्या चॅनलला किंवा इंस्टाग्राम अकाउंटला तुम्ही जे नाव दिलं आहे त्याचा तुम्ही एक लोगो तयार करून ठेवला असेल तर तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये फोटो ॲडजस्ट होत नसतील तर ते ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ॲडिओमध्ये जाऊन व्हिडिओमध्ये लागणारे सॉन्ग ॲड करून घ्यायचे आहे. आणि प्लसच्या चिन्हावर टच करून ते ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये न लागणारे सॉन्गचा जो भाग आहे तो ट्रिम करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला स्टेटस पूर्ण तयार झालेला आहे. त्यानंतर शेअरच्या चिन्हावर टच करून HD मध्ये सेव्ह करून घ्यायचं.